80च्या दशकातली ही कविता आहे. आणि त्यावेळेस पाठ्यपुस्तकात खूप छान छान कविता असायच्या. तर ही कविता मी 5वीत असताना मला होती. आणि तेव्हा फार अर्थपूर्ण अशा कविता असत. तर तेव्हा सासरी जेव्हा लग्न होऊन सासरी मुलगी जाते आणि तिला माहेरची खूप आठवण येते, तेव्हा दळणवळणाच्या अशा काही सोयी नव्हत्या. तर ही कृभ निकूम यांची कविता आहे. आणि ती सासरी असलेली स्त्री म्हणजे वाऱ्यासोबत हितगुज करते, खूप व्याकुळ होते आणि सांगते ती की बा माझा निरोप तू माझ्या माहेरी जाऊन सांग, अशी ही भावविभोर कविता आहे. चला तर मग. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात. सुखी आहे पोर सांग आईच्या कानात, सुखी आहे पोर सांग आईच्या कानात, आई भाऊसाठी परी मन खंतावत, आई भाऊसाठी परी मन खंतावत. विसरली का ग भाद व्यात वर्ष झालं, विसरली का ग भाद व्यात वर्ष झालं, माहेरीच्या सुखाला ग मन आचवल, माहेरीच्या सुखाला ग मन आचवल. फिरून फिरून सय येई जीव वेडावतो, फिरून फिरून सय येई जीव वेडावतो, चंद्रकडेचा ग शेव ओला चिंब होतो, चंद्रकडेचा ग शेव ओला चिंब होतो. काळ्या कपिलेची नंदा खोडकर फार, काळ्या कपिलेची नंदा खोडकर फार, हुंग हुंगुनिया करी कशी ग बेजार, हुंग हुंगुनिया करी कशी ग बेजार. परसात पारिजात काचा सडा पडे, परसात पारिजात काचा सडा पडे, कधी फुल वेचायला नेशील तू गडे, कधी फुल वेचायला नेशील तू गडे. कपिलेच्या दुधावर मऊ दाट साय, कपिलेच्या दुधावर मऊ दाट साय, माझ्या माया माझ्यावर दाट तुझी जशी तुझी माय, माया माझ्यावर दाट जशी तुझी माय. आले भरून डोळे पुन्हा गळानी दाटला, आले भरून डोळे पुन्हा गळानी दाटला, माऊलीच्या भेटीसाठी जीव व्याकुळला, माऊलीच्या भेटीसाठी जीव व्याकुळला. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात, माहेरी जा सुवासाची कर